महालक्ष्मी तथास्तु मॉल, गारमेंट अँड ॲपरल्स, गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। कोकणात सतत बदलत्या वातावरणाचा परिणाम सध्या निसर्गातही पाहायला मिळत आहे। ऑगस्टमध्ये पावसानं दडी मारल्याने शेतकरी चिंतेत पडला असतानाच सिंधुदुर्गातील किनारपट्टी भागात आंबा कलमांना मोहर आला आहे, तर वेंगुर्ले तालुक्यातील भोगवे भागात किल्ले निवती भागात हापूसला फळधारणा झाली आहे। भर पावसाळ्यात कोकणात हापूस आंब्यांना मोहर आल्यानं व फळधारणा झाल्यानं सर्वांना कुतूहल वाटत आहे। भर पावसाळ्यात आलेला मोहर प्रगतशील आंबा बागायतदारांनी टिकून ठेवल्यास त्याचा मोठा फायदा होऊ शकतो। त्यासाठी फवारणी आणि आच्छादन करून मोहर टिकून त्यांची फळं बाजारपेठेत आल्यास बागायतदारांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे। तर जो पावसाने मध्यंतरीच्या काळात किंवा मे महिन्यात पाऊस लांबणीवर गेला आणि लांबणीवर गेल्यामुळे उष्णतेचे प्रमाण वाढले, ह्यामुळे क्षारयुक्त वारे ह्या झाडावर आल्यामुळे जे पोषक वातावरण आंबा निर्माण होण्यासाठी, मोहर येण्यासाठी होतं ते निर्माण झालं आणि मोहर मोठ्या प्रमाणात झाडांना आला आणि त्याच्यातून जी काही फळं उरली ती आज आपण समोर पाहतो। ही मोठ्या प्रमाणात ही फळधारणा झालेली आहे। ह्याच्यामागे वेगळं संशोधन वगैरे असं काय नाही, पण हे एक आश्चर्य आहे की ही फळं अशी टिकू शकतात। ह्याच्यावर जर चांगलं हे झालं, आच्छादन करणं वगैरे जे प्रकार झाले तर मोठ्या प्रमाणात ही टिकू शकतात। हा किनारपट्टीचा विशेषतः भाग आहे, त्यामुळे या ठिकाणी क्षारयुक्त वारे नैसर्गिकरित्या ह्या झाडांना मिळतात। कोणकोणत्या भोगवे ह्या गावात आहो, भोगवे परिसर, भोगव्याची दुसरी वाडी, किल्ले निवती परिसर जे ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे, या किनारपट्टीला विशेषतः ही मोठ्या प्रमाणात फळधारणा आणि फ्लॉवरिंग झालेलं दिसतंय। आणि यावेळेला म्हणजे उद्या गणपती आहे आणि गणपतीच्या या वेळेला अशा प्रकारची फळं आंब्याची लागल्यामुळे हे त्यांना आश्चर्य वाटतंय। ह्याचं मागचं शास्त्रीय कारण त्यांच्या लक्षात येत नाही, पण हे आश्चर्य वाटतंय आणि त्यामुळे त्यांचे फोटो काढणे किंवा वेगवेगळ्या प्रकाराने कुतूहल निर्माण होतं आणि ते आश्चर्य व्यक्त करतात। निश्चितपणे वातावरणात जे बदल झाले तर त्याचे परिणाम असे हे होणारच आणि त्याचं हे प्रात्यक्षिक आहे। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।